कारवा प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत। आज पळयात आयचे मुख्य खबरो। डिसेंबर अखेरपर्यंत शाळा सुरू जावची ना, राज्य सरकारालो निर्धार। यल्लापूर तालुक्यात नवीन बस स्टॉपाचे श्री शिवराम हेब्बार हेमगेल हातीन उद्घाटन। व्हळा भितर मेळ्ळे एक कुटुंबातले 3 जणांले शव। काल उत्तर कन्नड जिल्ह्यात 37 कोरोना पॉझिटिव्ह केसेस। काणकोणात बेकायदेशीर गांजा घेऊन आशिल्ल्या एकट्याक अटक। आता सविस्तर खबरो। कोरोना महामारी लागून शाळा सुरू जातेना, शाळा कॉलेज सुरू करण्यासाठी गेले 3-4 महिने चर्चा जाती आसा। थोडे पालक वर्ग सुरू जाऊ जाय म्हणटात, जाल्यार थोडे पालक भुरग्याले शिक्षणापेक्षा जीव मुख्य आसा म्हणटात आणि 1 वर्ष म्हटल्यार शाळा सुरू जायना जाल्यार काय जावची ना अशी पालकांल मत आसा। आता राज्या भितर 2 गट निर्माण जालात। त्या निमित्ती शिक्षण विभागान पालकाले आणि तज्ञांले मत जाणून घेऊन सोमाराक मुख्यमंत्री येडियुरप्पाच्या नेतृत्वात चर्चा केली। नंतर पत्रकार परिषदेत या वर्सा शाळा सुरू जावची ना, तशेंच डिसेंबर महिन्यात थंडे दिवस आशिल्ले निमित्ती कोविडची भय जास्ती उरता, हे बी एक मुख्य कारण आसा म्हण शिक्षण मंत्री सुरेश कुमार हेमी सांगले। खासगी शाळा सेकंड टर्मची फीस घेवच्या विचार करची आसात, जाल्यार सरकारान अजूनय बी ताचे बद्दल निर्धार घेवना। मान्य खासदार आणि साखर मंत्री श्री शिवराम हेब्बार हेमी यल्लापूर तालुक्याचे गेरगद्दे, सालेमक्की आणि इडिगुंदीत तयार केल्ले नवीन बस स्टॉप उद्घाटन केले। ह्या वेळार तालुका पंचायत अध्यक्ष श्रीमती चंद्रकला भट, जिल्हा पंचायत सदस्य श्रीमती श्रुती हेगडे, बीजेपी तालुका अध्यक्ष श्री गोपालकृष्ण गावकर, प्रमुख श्री मुरली हेगडे, श्रीकांत शेट्टी, व्यंकटरमण बेळ्ळी, प्रेमानंद नाईक, श्री शंकर हेगडे आणि स्थळी प्रमुख हजर आशिल्ले। व्हळा भितर मेळ्ळे एक कुटुंबातले 3 जणांले शव। यल्लापूर तालुक्याच्या हितलळी ग्रामपंचायती भितर कलबोडलूत शुक्रवार दिवस घरातल्यान ना जाल्ले आवय, चेडू आणि नातू आयतार दिवस गणेश फल थोळात तेमगेले शव मेळ्ळे। हेमी शुक्रवार 20 तारखेक घरातल्यान ना जाल्ले, तेन्ना तेमगेल्या घरातल्या लोकांन हेका तेका शोध केलो आणि आयतार दिवस पोलीस ठाण्यात कंप्लेंट दिली। जाल्यार त्याच वेळार गणेश फॉल व्हळा भितर मृतदेह मेळ्ळा म्हण पोलिसांनी माहिती दिली। आत्महत्या करून घेतला म्हण संशय आसा अशें यल्लापूर पोलीस ठाण्यात प्रकरण दाखल करून घेतला। उत्तर कन्नड जिल्ह्यात 37 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मेळ्ळी। कारवार 4, अंकोला 1, कुमटा 6, होन्नावर 4, भटकळ 3, शिरशी 7, सिद्धापूर 3, यल्लापूर 5, मुनगोड 3 आणि हळया 1 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मेळ्ळी। तशेंच 18 जाण कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले। कारवार 12, अंकोला 4 आणि कुमटा 2 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले। आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 13,649 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मेळ्ळी। तशेंच 13,231 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले। अजूनय 243 रुग्ण उपचार घेती आसात। तातूंत भितर 130 रुग्ण हॉस्पिटलांत आणि 140 रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेती आसात। आज एकट्याले मरण जाले। आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 175 लोकांले मरण जाले आसा। काणकोणात बेकायदेशीर गांजा घेऊन आशिल्ल्या एकट्याक अटक। काणकोण पोलिसांन काल सकाळी 4 वाजता ओवरे पाळोळे हिंगा जर्मन बेकरी लागीं 3.5 किलो बेकायदेशीर गांजा घेऊन आशिल्ल्या तामिळनाडू यांच्या एकट्याक अटक केले। एनडीपीस कमलाखाली अटक करून पोलिसांन पोलीस कोठडीत दवरले आसा अशी माहिती काणकोण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीण गावस हेमी दिली। सध्या संशयित आरोपी पाटणे यांच्या पालम ट्री रिसॉर्टात भाड्याच्या खोलीत रावता। या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक रिफा बारेटो अधिक तपास करते आसा। काणकोण तालुक्यातल्या पंगीण व खोला या दोन्ही पंचायती जागा निवडून हाडण्यासाठी कार्यकर्त्यांना सतर्क राहू जाय म्हण उपसभापती इजिदोर फर्नांडीस हेमी श्रीस्थळ पंचायत सभागृहात आयोजित केलेल्या दोन्ही मतदारसंघाच्या बूथ समित्यांच्या प्रमुख कार्यकर्त्यांक मार्गदर्शन करताना सांगले। भाजपान जिल्हा पंचायतीच्या दोन्ही जागा जिखतीसाठी जोरान तयारी सुरू केली आसा। इतल्यान कारवा प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता।
व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करता विसरू नका. कारवार प्लस कोकणी बातम्याचे पुन्हा अपडेट मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.